do not remove of water molecules, but water molecule remove होणार नाही. Water molecule ammonia molecule, water molecule ammonia molecule, H2O2 hydrogen peroxide molecules, ठीक आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा कंपाउंड्स डू नॉट रिमूव्ह, म्हणजे याच्यापैकी कुठल्याच प्रकारचा आपल्याला बाय प्रोडक्ट मिळणार नाही. ठीक आहे, म्हणजे डू नॉट फॉर्म इन अ बाय प्रोडक्ट, डू नॉट फॉर्म इन अ बाय प्रोडक्ट, डू नॉट फॉर्म इन अ बाय प्रोडक्ट्स. ठीक आहे, यामध्ये आपल्याला बाय प्रोडक्ट मिळणार नाही. ठीक आहे, म्हणजे H2O, NH3, H2O2 मॉलिक्युल्स आपल्याला मिळणार नाही. ठीक आहे, याला म्हणतो आपण ऍडिशन्स पॉलिमर्स. ठीक आहे, ऍड तर होत जाते पण ही मॉलिक्युल्स कधीच बाहेर निघत नाही. तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपण पॉलिथिनला जाळतो तर त्याच्यामध्ये आपल्याला वॉटर मॉलिक्यूल बाहेर निघतो का? नाही. ठीक आहे, PVC ला आपण जाळतो तर वॉटर मॉलिक्यूल बाहेर निघतो का? नाही. ठीक आहे, आणि फॉर एक्झाम्पल जर याचं द्यायचं काम पडलं तर पॉलिथिन, ठीक आहे, नंतर पोरलॉन, ठीक आहे. सेकंड एक्झाम्पल PVC, इट इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ ऍडिशन्स पॉलिमर्स. अगेन देन सेकंड नंबर कंडेन्सेशन पॉलिमर, कंडेन्सेशन पॉलिमर्स. आता कंडेन्सेशन म्हणजे काय? याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे की रिमूव्ह ऑफ, एक पॉइंट असा येईल की रिमूव्ह ऑफ वॉटर मॉलिक्यूल, अमोनिया मॉलिक्यूल किंवा तुमचा H2O2 मॉलिक्यूल्स, हे मॉलिक्यूल काय होईल इथून रिमूव्ह होईल. बट यामध्ये रिमूव्ह होईल का? नाही होणार. ठीक आहे, आता कंडेन्सेशन पॉलिमर म्हणजे काय? आता कंडेन्सेशन पॉलिमर म्हणजे काय? द पॉलिमर इन विच the polymer in which are formed in a two or more than monomers. ठीक है, the polymer in which are formed in two or more than monomers. Then eliminations of small molecules is called as small molecule. That's like water, NH3, etc. is called as condensations polymers. ठीक है. कंडेन्सेशन पॉलिमर्स. ठीक आहे, तर कंडेन्सेशन पॉलिमर मध्ये काय? रिमूव्ह ऑफ वॉटर मॉलिक्युल्स, अमोनिया मॉलिक्यूल, H2O2 मॉलिक्युल्स. ठीक आहे, डिफिनेशन अशी फॉर्म होईल, द पॉलिमर इन विच आर फॉर्म इन टू और मोर दॅन मोनोमर्स. The eliminations of small molecule, that's like water, ammonia, etc. is called as condensations polymers. ठीक आहे, याला म्हणतो आपण condensations polymer. फॉर एक्झाम्पल पॉलिअमाइड्स, नायलॉन आणि पॉलिस्टेरीन्स. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाचं काय करू की पॉलिथिनचं जे आपण हे आहे, ठीक आहे, किंवा टेफ्लॉन जे एक्झाम्पल आहे ना, टेफ्लॉन. ठीक आहे, टेफ्लॉन साठी आपल्याला पाहिजे ट्रायफ्ल्युरो, टेफ्लॉन इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ दिस ऍडिशन्स पॉलिमर्स. ठीक आहे, तर आधी आपण आता याची रिएक्शन्स तो काय तर. ठीक आहे, टेफ्लॉन फॉर्म करते वेळी टेफ्लॉनचा मोनोमर जो आहे तुमचा टेट्राफ्ल्युरोइथिन. ठीक आहे, तर CF2 डबल बॉन्ड CF2, याचं नाव आहे टेट्राफ्ल्युरोइथिन. It process also known as polymerizations.
ठीक आहे. दिस डबल बॉन्ड काय होईल तुमचा ब्रेक होईल. ठीक आहे. बॉन्ड CF2 बॉन्ड CF2 अप टू नाही याला म्हणतो आपण रिपीटिंग युनिट्स ठीक आहे. अँड ऑल्सो प्रोसेस कन्वर्ट इनटू बॉन्ड CF2 बॉन्ड CF2 अप टू N. ठीक आहे. याला म्हणतो आपण टेफ्लॉन. एक्झाम्पल तुमच्याकडे आहे टेफ्लॉन. क्लासिफिकेशन्स ऑफ डिफरंट टॉपिक. याच्यामध्ये जो आपला 4th नंबर टॉपिक्स आहे क्लासिफिकेशन बेस्ड ऑन मॉलिक्युलर फोर्सेस. क्लासिफिकेशन बेस्ड ऑन मॉलिक्युलर फोर्सेस. ठीक आहे. तर त्या क्लासिफिकेशन बेस्ड ऑन मॉलिक्युलर फोर्सेस म्हणजे काय. ठीक आहे. हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. मॉलिक्युलर फोर्स म्हटला की स्ट्रेच करणं आलं की त्याला रिलॅक्स करणं आलं की तो आपल्या ओरिजिनल जागेवरती आला. ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ तोही एक प्रकारचा काय पॉलिमर्सच आहे की नाही. आणि सगळ्यात महत्वाचं काय की मॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय देअर आर टू मॉलिक्युल्स फोर्स आर कंबाईन्ड टू इच अदर्स. ठीक आहे. अँड फोर्स ऑफ अट्रॅक्शन यांच्यामध्ये काय असलं पाहिजे फोर्स ऑफ अट्रॅक्शन असलं पाहिजे. तुम्ही त्याला किती काही स्ट्रेच करा की जसं स्ट्रेच त्यांचं रिलीज झालं की ते आपल्या जागेवरती येईल. ठीक आहे. म्हणजे यांच्यामध्ये काय एक प्रकारचा फोर्स असतो. ठीक आहे. याला म्हणतो आपण फोर्स ऑफ अट्रॅक्शन. ठीक आहे. तर क्लासिफिकेशन बेस्ड ऑन मॉलिक्युलर फोर्सेस माझा जो पहिला पॉइंट आहे तो तुमचा इलॅस्टोमर. इलॅस्टोमरचा अर्थ होतो की इलॅस्टिक इन नेचर म्हटलं की त्यांच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन झालं स्ट्रॉंग आहे की वीक आहे ते आपण नंतर पाहणारच आहोत. ठीक आहे. आणि इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन झालं की ते जेव्हा त्यांना आपण स्ट्रेच करू किंवा स्ट्रेच केल्यानंतर त्याला आपण रिलीज करू की त्यांची पोझिशन ही काय असेल हे आपल्याला सांगायचं. ठीक आहे. तर सगळ्यात पहिला जो आहे तो तुमचा इलॅस्टोमर्स. सेकंड जो आहे तो आहे तुमचा फायबर्स. थर्ड जो आहे तुमचा तो थर्मोप्लास्टिक्स. अँड फोर्थ जो आहे तो तुमचा थर्मोसेटिक पॉलिमर्स. ठीक आहे. तर सगळ्यात पहिला बघू आपण इलॅस्टोमर्स. ठीक आहे. आता इलॅस्टोमर म्हणजे काय द पॉलिमर विच आर इलॅस्टिक इन नेचर. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं होतं की इलॅस्टोमर हा एक प्रकारचा काही तुमचा पॉलिमर्सच आहे. आणि त्या पॉलिमरची प्रॉपर्टीज कोणती आहे तर ती पहिली प्रॉपर्टी अशी आहे की द पॉलिमर विच अँड इलॅस्टिक इन नेचर. त्यांच्यामध्ये इलॅस्टिक इन नेचर असते. काय असते इलॅस्टिक इन नेचर. ठीक आहे. आणि इलॅस्टिक इन नेचर असेल तर याचा अर्थ फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. आणि फोर्स ऑफ अट्रॅक्शन कोणते आपण पाहू. ठीक आहे. इलॅस्टोमर्स आर इन अ वीक इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. यांच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन तर आहेच आहे पण कोणतं फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे वीक इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. आता वीक इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जर असेल तर ऑब्व्हियसली यांच्यामध्ये काय आहे इलॅस्टिक इन नेचर आहे. जर स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं तर ते स्ट्रेच झालं असतं का नाही. फॉर एक्झाम्पल आयरनचा रॉडला आपण स्ट्रेच करा तो स्ट्रेच होतो का नाही. वाय बिकॉज इट इज अ स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. बट जेव्हा आपण रबर बँड वापरतो किंवा रबर वापरतो कुठल्याही प्रकारचा याला आपण स्ट्रेच करू शकतो. का करू शकतो कारण त्यामध्ये काय वीक इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. ठीक आहे. थर्ड नंबरचा पॉइंट हेज व्हेन अ स्ट्रेच इज अप्लाइड पॉलिमर. एखाद्या पॉलिमरवर जर तुम्ही स्ट्रेच अप्लाय केलं स्ट्रेच अप्लाय केल्यानंतर गेट्स अ स्ट्रेच आर बीइंग रिटर्न. म्हणजेच एखाद्या पॉलिमरवर जर तुम्ही स्ट्रेच केलं तर तो आपली ओरिजिनल पोझिशन काय करतो चेंज करतो. आणि जेव्हा चेंज केली तर याचा अर्थ इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन यांच्यामध्ये आहेत आणि तेच थोडे कशा आहे इलॅस्टिक इन नेचर झालेले आहेत. आणि जसं तुम्ही त्याच्यावरती स्ट्रेच केलं आणि जेव्हा तुम्ही त्यांच्यावरती स्ट्रेच हा रिलीज करा तर तेव्हा ते आपल्या ओरिजिनल पोझिशन्सवर काय होते येऊन जाईल. जेव्हा व्हेन स्ट्रेच इज रिमूव्ह तुम्ही स्ट्रेच हा रिमूव्ह कराल. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय या पॉईंटचा अर्थ पुन्हा समजून घ्या की सपोज एखादा रबर आहे त्या रबरवर तुम्ही काय करा स्ट्रेच करा. त्याला स्ट्रेच करा. तो काय करेल जर तुम्ही त्यामध्ये स्ट्रेच अप्लाय केला तर तो आपली ओरिजिनल जागा काय करतो सोडून देतो. ठीक आहे. आणि तो असा दूर असा पसरला जातो. ठीक आहे. आणि पसरल्यानंतर ठीक आहे फोर्स इज अप्लाइड पॉलिमर्स गेट अ स्ट्रेच आर. तो काय होईल स्ट्रेच होईल. स्ट्रेच झाल्यानंतर दे रिटर्न टू दी ओरिजिनल पोझिशन्स. जेव्हा तो आपल्या ओरिजिनल पोझिशन केव्हा येतील जेव्हा तुम्ही त्याच्यावरचा स्ट्रेच काय कराल रिमूव्ह कराल. आणि ही प्रॉपर्टी कोणती तुमच्या इलॅस्टोमरची आहे. आणि इलॅस्टोमर हा एक प्रकारचा काय तुमचा पॉलिमर्स.
ठीक आहे. सेकंड, आता कुठल्याही प्रकारचा रबर पहा, रबर जर आपण एकमेकाला मारून फेकला तर तो लागतो का? असा दगड जर मारून फेकला तर तो लागेल, आहे की नाही? मारून पाहायचा बरं दगड, आहे की नाही? ठीक आहे. आणि जेव्हा तुम्ही जर त्याच्यावरती जर रबर आपण एकमेकाला मारून फेकला तर तो लागणार नाही. का लागणार नाही? कारण की इट्स सॉफ्ट अँड स्ट्रेची, दे आर यूज टू द प्रिपेअर बाय दी रबर बँड. ठीक आहे, तो आपण रबर बँड मध्ये वापरतो. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल निओप्रीन अँड व्हल्कनायझेशन रबर. क्लासिफिकेशन्स ऑफ डिफरंट वे मधला जो आपला नेक्स्ट टॉपिक होता, क्लासिफिकेशन्स ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस. त्या मॉलिक्युलर फोर्स मधला पहिला जो पाहिला आपण इलॅस्टोमर, अँड सेकंड जो पाहू आपण तो आहे तुमचा फायबर्स. ठीक आहे. आता फायबर्सचा अर्थ जो फॅब्रिक इन नेचर्स. फॅब्रिक मीन्स काय? एकदम हार्ड अँड ब्राईट, बट त्याच्यामध्ये काय असते? हायड्रोजन बॉन्डिंग असते. काय असते? हायड्रोजन बॉन्डिंग. ठीक आहे. इट इज अ कन्सिस्ट ऑफ द स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आधी जो बघितला आपण इलॅस्टोमर, याच्यामध्ये काय होतं? वीक इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. बट या फायबर्स मध्ये काय? द strong intermolecular force of attraction. It is a consist of strong intermolecular force which are due to the hydrogen bonding. आणि याच्यामध्ये काय असते? हायड्रोजन बॉन्डिंग असते. ठीक आहे. आणि नेक्स्ट जो पॉइंट आहे, दोज पॉलिमर्स हॅव्हिंग हाय टेन्साइल स्ट्रेंथ अँड दे आर युजिंग द प्रिपेअर ऑफ स्ट्रॉंग रोप्स. ठीक आहे. ज्या ठिकाणी मोठमोठे जहाज असतात, ठीक आहे, ज्या ठिकाणी पाण्याचा खूप जास्त वापर आहे आणि त्या पाण्याच्या वापरामध्ये जर सपोज आपल्याला जर आपण रोप्स टाकले असेल तर ते पाण्याने खराब होतात आणि ते खराब न व्हावे म्हणून त्यासाठी आपण वायर रोप्स वापरतो. ठीक आहे. रोप्स मिसले नायलॉन्स रोप्स. ठीक आहे. किंवा टायर्स, नंतर कोड्स एक्सेट्रा. ठीक आहे. थर्ड नंबर पॉइंट, द पॉलिमर चेंज फ्रॉम द फायबर्स बाय हायड्रोजन बॉन्डिंग. ठीक आहे. यांच्यामध्ये पॉलिमर चेन फॉर्म तर होईल, पण त्याच्यामध्ये जो बॉन्ड असतो त्या बॉन्डला म्हणतो आपण हायड्रोजन बॉन्डिंग. ठीक आहे. अँड फॉर एक्झाम्पल नायलॉन 6, नायलॉन 66 अँड टेरिलिन्स. ठीक आहे. इट इज एक्झाम्पल ऑफ फायबर्स नेचर्स. ठीक आहे. थर्ड नंबरचा जो आहे मॉलिक्युलर फोर्स म्हणतात तो तुमचा थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. ठीक आहे. थर्मो म्हणजेच हीट अँड प्लास्टिक म्हणजेच काय? प्लास्टिक इन नेचर्स. ठीक आहे. त्या प्लास्टिकला काय करणे? हीट करणे. ती कशा प्रकारे असेल? देअर प्रॉपर्टीज आर इन बिटवीन इलॅस्टोमर्स अँड फायबर्स. बघा, थर्मोप्लास्टिक पॉलिमर मध्ये बोथ प्रॉपर्टीज फॉर्म होते. कोणकोणत्या? इलॅस्टोमरच्या आणि फायबरच्या प्रॉपर्टीज फॉर्म होते. इलॅस्टोमर म्हणजेच इलॅस्टिक इन नेचर असतात आणि फायब्रस इन नेचर सुद्धा असतात. ते कठीण असतात आणि सॉफ्ट सुद्धा असतात. ठीक आहे. दस पॉलिमर्स कॉल्ड एज थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. ठीक आहे. त्याला म्हणतो आपण थर्मोप्लास्टिक पॉलिमर म्हणतो. ठीक आहे. जर त्या प्लास्टिकला जर आपण हीट दिली तर काय होते? आधी तो प्लास्टिक कसा असतो? सपोज हा प्लास्टिकच आहे. ठीक आहे. हा प्लास्टिक फॉर एक्झाम्पल थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. ठीक आहे. ठीक आहे. हा कसा तुमचा हार्ड अँड ब्राईट आहे. हार्ड असणे म्हणजे कोणती प्रॉपर्टी फॉर्म केली? फायबरची प्रॉपर्टी फॉर्म केली. ठीक आहे. जर तुम्ही याला हीट द्याल तर तो काय होईल? तुमचा सॉफ्ट होईल. आफ्टर हिटिंग जर तुम्ही याला हीट द्याल तर तो काय होईल? तुमचा सॉफ्ट. आणि सॉफ्ट झाला की ऑब्व्हियसली इलॅस्टोमर इन नेचर प्रॉपर्टीज आर फॉर्म. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय की दोज पॉलिमर कॉल्ड ॲज थर्मोप्लास्टिक्स ॲज ऑन दी हिटिंग. जर तुम्ही त्याला हीट दिली तर दे बिकम सॉफ्ट इन नेचर अँड कुलिंग. जेव्हा तो कूल होईल तर हार्ड इन नेचर फॉर्म करेल. काय करेल? हार्ड इन नेचर फॉर्म. ठीक आहे. हेन्स दस पॉलिमर कॅन बी रिमूव्ह अँड रियूज. याला तुम्ही हीट दिल्यानंतर याला तुम्ही रिमूव्ह करू शकता आणि पुन्हा याला तुम्ही रियूज करू शकता. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल टायर्स. ठीक आहे. टायर्सला आपण रियूज करू शकतो की नाही करू शकतो? ठीक आहे. इट इज अ बेस्ट एक्झाम्पल ऑफ थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. अगेन फॉर एक्झाम्पल पॉलिथिन तसंच आहे. पॉलिथिन तुम्ही जाळा ते कधीच संपणार नाही, म्हणजे डिकम्पोज होणार नाही. पुन्हा एक आपण नवीन कंपाऊंड फॉर्म करू शकतो पॉलिथिन पासून. इट इज अ थर्मोप्लास्टिक पॉलिमर इन नेचर फॉर एक्झाम्पल. ठीक आहे. अँड फोर्थ नंबर जो आहे बेस मॉलिक्युलर फोर्स मधला तो तुमचा थर्मोसेटिंग पॉलिमर. थर्मोसेटिंग पॉलिमर म्हणजेच काय? दोज आर क्रॉस लिंकेज नेटवर्क पॉलिमर. फॉर एक्झाम्पल बकेलाइट्स. ठीक आहे. एक एक्झाम्पल आहे ते म्हणजे तुमचं बकेलाइट्स. ठीक आहे. आणि थर्मोसेटिंग पॉलिमर म्हणजेच काय? पहिली प्रॉपर्टी आहे दे आर क्रॉस लिंकेज अँड नेटवर्क पॉलिमर्स. हे क्रॉस लिंकेज आहे आणि ते नेटवर्क सुद्धा आहे. नेटवर्क लिंकेज सुद्धा आहे. ठीक आहे.
नंतर सेकंड प्रॉपर्टीज, दे डू नॉट बिकम सॉफ्ट, हे सॉफ्ट राहत नाही ऑन हिटिंग, जेव्हा तुम्ही त्याला हिट कराल तर हिट नंतर कधीच ते सॉफ्ट होणार नाही, ठीक आहे. अँड हेन्स कॅन नॉट रियूज अँड रिमोट, ठीक आहे, म्हणजे ते रियूज होणार नाही, रिमोट सुद्धा होणार नाही. इज कॉल्ड एज थर्मोसेटिंग पॉलिमर्स, ठीक आहे. बस आज आपले जे लेसन्स आहेत, ठीक आहे. आफ्टर ऑल नेक्स्ट डे न्यू टॉपिक स्टार्ट.